नमस्कार, मी अश्विनी. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज आपली सखीने व्हॅलेंटाईन डेचे औचित्य साधून माय व्हॅलेंटाईन स्पेशल ही स्पर्धा आयोजित केली होती आणि भरभरून सखींकडून याला प्रतिसाद देखील मिळालेला आहे. या स्पर्धेचे विजेते आहेत प्रथम क्रमांक अश्विनी लाटकर खेडकर, द्वितीय क्रमांक प्रिया खैरे, तर तृतीय क्रमांक सोनाली भागवत, चतुर्थ क्रमांक अश्विनी जोगे नवले आणि पाचवा क्रमांक आलेला आहे अमिता उपाडे यांचा. आणि उत्तेजनार्थ बक्षीस मिळत आहे बकुल रजत धुराणे यांना. अशाच अजून वेगवेगळ्या स्पर्धा कार्यक्रमांचे अपडेट घेण्यासाठी आजच आपला आवाज आपली सखीचा फेसबुक ग्रुप जॉईन करा आणि आपला आवाज हे YouTube चॅनल सबस्क्राइब करा. धन्यवाद.